श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला काकडीचं धोंडास कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग करूया. पहिलं आपण साहित्य बघूया. साहित्य: 1 पेला उकडे तांदूळ, 2 काकड्या हे किसून घ्यायचे आहेत आपल्याला सोलून, गूळ, खोबऱ्यामध्ये थोडीशी हळद, जिरं घालून हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. पहिले आपण तांदूळ भाजून घेऊया. तवा तापलाय, आता थोडा बारीक करूया गॅस. तांदूळ ओतूया. उकडे तांदूळ आहे ते. ते मंद आचेवर थोडे थोडे भाजून घेऊया. चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे तांदूळ. तर तांदूळ चांगले भाजले आहेत. आता मी हे थंड करायला ताटामध्ये काढून घेते. गॅस बंद केला. मिक्सरमध्ये मग भरभरून घेते. रवा बनवायचा याचा तांदळाचा. हे बघा, मी आता मिक्सरला लावून आणलेलं आहे. असा रवा करून बारीक चाळून घेते जरा. ओतून ठेवते. करून घ्यायची कांदे. आता आपण नंतर लागलं तर घ्यायचं आहे पीठ थोडंसं. आता आपण काकड्या घरी करून घेऊया सोलून जरा. काकड्या एकदम कवळ्या आहेत ते, पण ते घेतलीच पाहिजे साल काढून त्याची. आम्ही गावाकडे बनवतो ते काकड्या जरा जून असतात, म्हणजे मोठ्या असतात. काकड्या अशा थोड्या साईडने कापून घेतो. बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत काकडीचे. किसून घेते मी. माझी आता काकडी किसून झाली आहे. ही बाजूला करून ठेवते. तोपर्यंत मी या टोपामध्ये 2 ग्लास पाणी ठेवते गरम करत. आणि ह्याच्यामध्ये काकडी शिजत ठेवायची आहे. आणि लवकर येऊ दे जरा. तोपर्यंत मी हे वाटण तयार करते. खोबरं आणि हळद, जिरं घालून हे वाटण करायचं आहे मला. थोडंसं जिरं, अर्धा चमचा, थोडीशी हळद, उकळी येते पाण्याला. काकडी त्याच्यात टाकली आहे मी किसलेली. आता आपण गॅस थोडा स्लो करूया. त्याच्यात ही मी तांदळाचा रवा करून ठेवलेला आहे ना, तो मी आता याच्यात घालून टाकतो. हे शेंगदाणे आहेत, ते भाजून मी ह्याचे हे करून ठेवले आहेत डाळ्या.
ते मी त्याच्यामध्ये टाकते आता शिजायला. चवीनुसार थोडंसं मीठ घालते, थोडंसं. कारण गुळामध्ये मीठ असतं ना. हे सेंद्रिय गुळ घेतले, माझ्याकडे होतं म्हणून. तुम्ही कुठलाही गुळ घेऊ शकता. आता थोडं बारीक करूया, बारीक. आता हे वाटण तयार आहे. आता थोडी शिज झाली आहे काकडी आणि तांदूळ. हे रवा तांदळाचा रवा. वाटण घालूया आपण. धोंडा शिजत झालंय चांगलं. खोबरं पण घातलं, हळद, जिरं आणि खोबरं हे वाटण केलेलं होतं ते पण घातलं याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये गूळ घालते. ते गूळ पाव किलोमध्ये थोडंसं कमी आहे. पाव किलो होतं पण मी थोडंसं काढून ठेवलं. तुम्हाला शेंगदाणे नसतील टाकायचे तर तुम्ही काजूचे गर पण टाकू शकता त्याच्यामध्ये. थोडीशी वेलची टाकते मी. थोडं आता फास्ट करते, गॅस पडायला पाहिजे. थोडी वेलची टाकते, थोडीशी. मस्त पैकी शिजले आपला रवा, काकडी पण सगळं एकजीव चांगलं झालंय, गोळ वगैरे. तर पाणी ना थोडं आटत नाहीये म्हणून मी थोडंसं मग असं पीठ आहे ना ते घालते. काकडी असल्या कारणाने ते पाणी जरा सुकत आहे ना. हे बघा, हे पीठ मी चाळून ठेवलेलं होतं ना रव्यामधलं तांदळाच्या. आता थोडंसं मारते. 2-3 चिमूटभर मारायचं ते. जास्त मारायचं, सुकायला पाहिजे ना ते पाणी थोडं. तुमचे सगळंच लागणार आहे ते. हे बघा सुकं झालंय आता. हे बघा, हे आपलं दोंडाच आता सुकलेलं आहे चांगलं. अर्धा ते पाऊण तास आपण मुरत ठेवूया झाकण मारून. असं करून ठेवायचं. आता आपण वर झाकणी ठेवूया. अर्धा ते पाऊण तास जरा मुरू देते. चला तर मंडळी, हे बघा धोंडाच आपलं तयार झालं आहे. ते सुरीने आपण असं साईडने जरा आपण पलटी होईल. हे बघा, आपण त्याचे असे तुकडे पाडू. सुरीने का करायचं तर ते निघायला पाहिजे ना साईडचं, म्हणून ते सुरीने जरा असं खोलून घ्यायचं. आता आपण देवाला दाखवूया.